महाराष्ट्रातील 36 जिल्हे 36 बातम्या पाहण्यासाठी न्यूज G9 चॅनलला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा। हाक तुमची साथ आमची। 36 जिल्हे 36 बातम्या न्यूज G9 महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे। कळवण तालुक्यातील 93,70,00,000 निधी मंजूर करून या कामांतर्गत देसराणे, इंशी, रवळजी, ककाने, खेडगाव, विसापूर, बिजोरे, बगडू, मोगभंगी, जुनी बेज, नवी बेज, एकलहरे, पाळे, गोसराणे येथे विविध विकास कामांचा शुभारंभ कळवण सुरगणाचे आमदार नितीन पवार यांच्या हस्ते करण्यात आले। यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून राष्ट्रवादीचे जिल्हा उपाध्यक्ष श्री नारायण नाना हिरे, राजेंद्र भामरे, महेंद्र हिरे, हेमंत पाटील, देवीदास पवार, धनंजय पवार, दशरथ बच्छा, विलास रौंदळ, संतोष देशमुख, शीतलकुमार आहेर, रोहित पगार, संदीप वाघ सह आदी मान्यवर उपस्थित होते। यावेळी आमदार पवार यांनी सांगितले की शासनाच्या वेगवेगळ्या योजनांच्या माध्यमातून मतदारसंघात 2 वर्षात सर्वाधिक निधी मंजूर करण्यात यश आलेला आहे। यावेळी जुनी बेज, नवी बेज, ककाने, मुखभंगी, रवळची येथे गावांतर्गत रस्ता कॉन्क्रिटीकरण करणे, आदिवासी वस्ती रस्ता करणे, नवी बेज, बगडू, पिळकोस रस्ता बांधकाम करणे, जुनी बेज येथे सभा मंडप बांधकाम करणे, जुनी बेज, ककाने, खेडगाव, देसराणे, इंशी येथे हायमस्ट व पथदीप बसवणे, विसापूर, बारीपाडा, बिजोरे, मुखभंगी येथे पेवर ब्लॉक बसवणे, ककाने ते ककाने, ककाने पाडा रस्ता बांधकाम व रस्ता कॉन्क्रिटीकरण करणे, मुखभंगी ते देसरणा रस्ता सुधारणे करणे, गणोरा ते मुखभंगी रस्ता करणे, हंड्यामुख नळपाणी पुरवठा योजनासह देसराणे येथे संरक्षक भिंत बांधणे, इंशी ते इंशी फाटा रस्ता तयार करणे व हायमस्ट व पथदीप लावणे, रवळजी येथे आदिवासी पाडा कृष्ण मंदिर गावांतर्गत रस्ता तयार करणे, खेडगाव येथे दलित वस्ती रस्ता तयार करणे, संरक्षण भिंत बांधणे, तसेच खेडगाव येथील क्षेत्र गणपती मंदिर परिसर सुशोभीकरण करणे यासह तालुक्यातील आदी गावांना कामाचा शुभारंभ व लोकार्पण करण्यात आलेला आहे। याचवेळी कन्वळ येथील शासकीय कर्मचारीसह कुंदन हिरे, राहुल हिरे, रमेश महाले, बाळासाहेब हिरे, महेंद्र हिरे, कौतिक हिरे, भाऊराव हिरे, विजय हिरे, प्रशांत हिरे, पंडित बापू हिरे, विनोद हिरे, दिनेश राजभोज, बिपिन हिरे, रवींद्र सोनवणे, सचिन हिरे यांच्यासह तलाठी व ग्रामसेवक उपस्थित होते। न्यूज G9 महाराष्ट्रासाठी कळवण प्रतिनिधी दीपक बागोरी।